हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. डॉलचा सिंपल आणि सुंदर असा ड्रेस कसा बनवायचा ते आपण पाहूयात. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही आणखीही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा. असेच विणकाम विषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकतात. ते अगदी मोफत आहे. चला तर मग ही डॉल कशी बनवायची ते आपण पाहूयात. इथे आपण पहिल्या पार्टमध्ये हे स्कर्ट कसं विणायचं ते पाहिले होतं. त्या स्कर्ट सोबत आपण आता टॉप कसं विणायचं त्या स्कर्टवरती तेच पाहणार आहोत. आणि त्यानंतर डॉल नसतानाही डॉलचा ड्रेस किंवा तुम्हाला जर हे लहान बेबीजसाठी ड्रेस बनवायचे असेल तर तुम्ही याच पद्धतीने कसे ड्रेस बनवू शकतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. किंवा तुम्ही या स्कर्टपासून टोपीही विणू शकतात. हे पहा, हे स्कर्ट आहे. हे स्कर्ट तुम्हाला विणायचं असेल डॉलसाठी तर तुम्ही या पद्धतीने विणा. आणि जर तुम्हाला टोपी विणायची असेल तर तुम्ही काय करायचं, मॅजिक सर्कल बनवायचं आणि त्याच्यावरती सेम अशा पद्धतीने पॅटर्न बनवा आणि तुमची लहान बेबीजसाठी जी टोपी आपण विणतो ती तयार होईल. आणि तुम्हाला जर ही गर्लसाठी विणायची असेल तर तुम्ही त्याला वेण्याही लावू शकतात. फक्त लक्षात हे ठेवायचं की लहान मुलांसाठी जेव्हा तुम्ही कपडे विणतात, ड्रेस बनवतात, टोप्या बनवतात तेव्हा हे चमकीच्या लोकरपासून कधीही बनवायचं नाही. तर चमकी लोकर खूप टोचते, खाजवते. त्यामुळे तुम्ही हे बेबी लोकरपासून बनवायचं आहे. तुम्ही या स्कर्टपासून टोपी बनवू शकतात. आता त्या स्कर्टवरती आपण हे टॉप अटॅच करून नंतर डॉलसाठी आणखी एक नवीन वेगळ्या पद्धतीचा ड्रेस बनवणार आहोत. हे पहा, जेवढी डॉलची जाडी आहे तेवढीच आपण डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. आपली डॉलची जाडी जी मीडियम साईजची आहे तिथे आपण एक अटॅच दिला आणि 10 डबल क्रोशांवरती 10 डबल क्रोशे विणून घेतले. याच पद्धतीने तुम्ही आणखी 4 लाईन बनवून घ्यायच्या आणि नंतर कोणी सांगेलच. हे पहा, हे 10 डबल क्रोशे विणून घेतले. या 10 डबल क्रोशांवरती आपल्याला आणखी 3 लाईन बनवून घ्यायच्यात. म्हणजे याच्यासोबत आपण 4 लाईन असं आपण विणून घेणार आहोत. जर तुम्हाला हे पूर्ण डॉलची बॅक किंवा डॉलची जी पाठ आहे ती कव्हर करून घ्यायची असेल तुम्ही या ड्रेसवरती, या स्कर्टवरती तुम्ही पूर्ण जो राऊंड आहे तो अशा पद्धतीने कव्हर करून विणून घ्यायचा. आणि नंतर वरती मी चेन बनवणार आहे. त्याच पद्धतीने चेन बनवायची आणि जरा जास्त असे या टाईपमध्ये ड्रेस बनवताना जरा चेन बनवताना गळ्यामध्ये बांधण्यासाठी जे चेन बनवतो आपण, दोरी बनवतो, ती जरा लांबसर बनवायची. म्हणजे डॉलच्या गळ्यामधून ती सहजपणे आपल्याला ती बांधता येईल. कारण आपण इथे डॉल यूज करत नाहीत तर ते अशा पद्धतीने सहजरित्या आपण तिला हा ड्रेस बसवू शकू. अशा पद्धतीने तुम्ही ती दोरी बनवायची. तुम्ही या स्कर्टवरती टोपी, त्यानंतर कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे 2 आपण ड्रेस आणि हा 3रा आणि एक टोपी, 4 एकाच व्हिडिओमध्ये एकाच डॉलच्या डिझाईनमध्ये आपण ह्या 4 गोष्टी बनवू शकतो. फक्त टोपी विणताना बेबी लोकरपासून बनवा जर तुम्ही लहान मुलांसाठी विणत असाल तर. तुम्हाला लहान मुलांसाठी जर अशा पद्धतीने ड्रेस बनवायचे असतील तर तेही बेबी लोकरमध्येच बनवा. याच पॅटर्नमध्ये तुम्ही मोठे ड्रेसही बनवू शकतात. एक, 2, 3 मी इथे कमीत कमी 12 किंवा 15 चेन बनवून घेणार आहे. आणि तो पुढच्या साईडला, पुढच्या बाजूला नेऊन अटॅच करून देणार आहे. हे पहा, एक सुंदर असा आपला ड्रेस तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. तुम्ही व्हिडिओ पाहतात पण व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत जा, ते अगदी मोफत आहे. विणकाममध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. हा एक सुंदर असा ड्रेस तयार झालेला आहे.
बसवून पाहूयात. एक असाच ड्रेस शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण आपल्या चॅनलवर शेअर केलेला होता. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये आपला चॅनल नवीन होता तेव्हा. सेम त्याच पद्धतीने मी हा ड्रेस बनवलेला आहे. अशा पद्धतीने वरती ही डॉल बसवायची आणि नंतर हे पहा त्याच्या मानेमध्ये हे चेन जे आहेत जे आपण डॉलीमध्ये यूज केलेले आहेत ते असे सहजपणे जाता आले पाहिजेत. पहा डॉल न यूज करता आपण हा सुंदर असा ड्रेस बनवलेला आहे. इथे आपल्याला एक गाठ देऊन घ्यायची आहे म्हणजे हा ड्रेस जो आहे तो व्यवस्थितरित्या बसला जाईल. आणि डॉलच्या बॅकला पाठीवरती आपण तिच्या चेन बनवणार आहोत आणि ते दोन्ही बाजूंनी व्यवस्थितरित्या पॅक करणार आहोत. यासोबत तुम्ही टोपी पर्स बनवू शकता. त्याचे व्हिडिओ खूप आपण शेअर केलेले आहेत. त्यातील एखादी डिझाईन जी तुम्हाला आवडेल ती तुम्ही या ड्रेससोबत बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूयात अशाच आणखी एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी थँक्स. बाय, टेक केअर.